विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे. आता या वर्षीचा जो H.S.C. रिझल्ट आहे त्याचं काम ऑलमोस्ट शिक्षकांकडून कंप्लीट झालेलं आहे. म्हणजे थोड्याच दिवसात आपल्याला H.S.C. रिझल्ट मिळेल. जरी एक्झाम झालेली नाही आहे, रिझल्ट त्यांनी तयार केलेला आहे. ओके, मग चला ठीक आहे, ही एक अपडेट आहे आपल्याला की रिझल्ट मिळेल. तुम्हाला माहिती आहे की जेई ॲडव्हान्सच्या डेट पण डिक्लेअर झालेले आहेत. थर्ड आणि फोर्थ अटेम्प्टमध्ये जो गॅप होता तो पण त्यांनी आता दूर केलाय. बरोबर आहे. नीटची एक्झाम केव्हा होणार? ऑलरेडी काहीतरी 12 सप्टेंबर डेट डिक्लेअर्ड आहे. मग जेई असू दे, नीट असू दे, इव्हन ती बीटसॅट सारखी एक्झाम असू दे, सगळ्यांच्या डेट्स डिक्लेअर केलेल्या आहेत. फक्त CETच डिक्लेअर काय नाही आहे. ओके, मग हे गव्हर्नमेंटच्या लक्षात कसं येत नाही आहे? म्हणजे ही गोष्ट शिक्षण मंत्र्यांच्या लक्षात आली पाहिजे की विद्यार्थ्यांना वाट बघतायत CETच्या डेट्सची. का? प्लॅनिंग करायचं आहे, स्ट्रॅटेजी काहीतरी तयार करायची ना, की अभ्यासाचं नक्की शेड्यूल कसं असलं पाहिजे. कारण एक क्लिअरली मला तुम्हाला मेन्शन करायचं आहे, जोपर्यंत तुम्ही फुल लेंथ मॉक टेस्ट देत नाही तोपर्यंत मी तुम्हाला सांगू काय, मला एक अंदाज येणारच नाही आहे की CETत आपला स्कोर कुठपर्यंत पोहोचतोय. ते सगळी महत्त्वाची गोष्ट तुम्ही सगळे एक जण ॲक्सेप्ट कराल की वर्षभर आपला अभ्यास होत नाही, पण जशी एक्झाम जवळ येते ना, ते शेवटच्या 1-2 महिन्यात इतका अभ्यास होतो की जो प्रत्येक मुलगा म्हणतो की मी असा अभ्यास वर्षभर करायला पाहिजे होता. कधी? शेवटच्या 1-2 महिन्यात. हा, तुम्हाला माहिती असतं ना डेट्स त्यावेळेस. आता CETचा काय इश्यू व्हायला लागला माहिती आहे का? डेट्स माहीत नाही आहेत, मग नक्की प्लॅन कसा करायचा हेच कळत नाही आहे. ओके, पण मी तुम्हाला सांगू का, आपण असं कन्सिडर करूया, समजा 30 तारखेपर्यंत रिझल्ट लागेल, 30 जुलै. पुढचा एक आठवडा म्हणूया आपण, नेक्स्ट वीक तो रिझल्ट कलेक्ट करण्यात ह्यात निघून जाईल. ठीक आहे. मग पहिल्या आठवड्यात तर CET होणं शक्य नाही आहे. पुन्हा ते बीटसॅट सारखे एक्झाम आहेत मध्ये, त्यावेळेस पण CET कदाचित टाळली जाईल म्हणूया आपण. पुन्हा लास्ट शेवटच्या आठवड्यात ऑगस्टच्या, आय थिंक ते जेईचा 3rd-4th अटेम्प्ट केव्हा येतोय कुणास ठाऊक. पण मी तुम्हाला सांगू का, मी असं कन्सिडर केलंय पहिल्यापासून की 15 ऑगस्ट ओके या दरम्यान CET होईल असं पहिला मानूया आपण. होईल का नाही मला माहित नाही, लक्षात सप्टेंबरमध्ये जाऊ शकते, ठीक आहे, पण सध्या कन्सिडर करूया आपण असं. आता होतंय काय या स्टेजला, मग मुलांचा एकच प्रश्न येतोय की माझा अभ्यास होत नाहीये, मॉक टेस्टचा स्कोर अजून इम्प्रूव्ह होत नाहीये, मी काय केलं पाहिजे. म्हणजे आता मी कोणाचे कॉमेंट शेअर करत नाहीये, पण तुम्ही जर कॉमेंटमधलं बघितलं तर बऱ्याच मुलांची अशीच अवस्था आहे की अभ्यास आता कसा केला पाहिजे, काय केलं पाहिजे. मी तुम्हाला सांगू का, माझं प्लॅन काय असं असेल बघा, की फिजिक्स, आता फिजिक्समध्ये ना खूप चांगला स्कोर आहे, जे टॉपर्स आहेत म्हणूया आपण, ठीक आहे, यांच्याशी मी बऱ्याच वेळा डिस्कशन केलं. कन्क्लुजन असं येतं की फिजिक्समधले 50 क्वेश्चनपैकी 30 ते 35 क्वेश्चन असे असतात की ते फॉर्म्युला बेस्ड असतात. लक्षात घ्या, फॉर्म्युला बेस्ड. तुम्हाला काय करायचं आहे लक्षात घ्या, की तुम्हाला फिजिक्सचे सगळ्या टॉपिकचे ना फॉर्म्युले रिवाइज करायचे आहेत रोज, डेली. जसं मी तुम्हाला सांगू का की केमिस्ट्री म्हणलं की पटकन लक्षात येतं रिॲक्शन्स. हां, रिॲक्शन्सवरती जास्त क्वेश्चन्स येत नाही, 3 ते 4च येतात, पण तो कसा आहे पार्ट, रिॲक्शन्स परफेक्ट असतील तर एक कॉन्फिडन्स बूस्ट होतो. हां, माझं झालंय केमिस्ट्री असं वाटतं, ठीक आहे. पण मी तुम्हाला सांगू का, रिॲक्शन्स प्लस न्यूमेरिकलचं वेटेज हळूहळू CETत कमी कमी होत आलंय. रिॲक्शन्स आणि न्यूमेरिकल्स ठीक आहे 10 मार्काला येतील मॅक्स टू मॅक्स म्हणूया आपण, ठीक आहे. मेन पॉईंट काय, पण आपला कॉन्फिडन्स डाऊन करण्याचं काम हे दोघंच करतात, आहे की नाही. पण तुम्ही काय करा, पॉलिमर सारखा टॉपिक आहे, ग्रुप 16, 17, 18 सारखे टॉपिक आहेत, इतके इझी क्वेश्चन्स येत असतात. लक्षात घ्या की डायरेक्टली म्हणजे तुम्हाला क्वेश्चन आणि लगेच तुम्हाला आन्सर समजतं. म्हणजे कॅटलिस्ट कुठला वापरतायत, प्रोसेसचं नाव काय वगैरे, इतके इझी क्वेश्चन असतात. त्यामुळे आणखीन तुम्हाला सांगतो, मॅथ्सच्या बाबतीत मी तुम्हाला सांगू का, डेरिव्हेटिव्ह आणि इंटिग्रेशन अवघड वाटतं, पण मी तुम्हाला सांगू का, आपल्या चॅनलवरती आपण ऑलरेडी डेरिव्हेटिव्हचे खूप लेक्चर्स अपलोड केलेत. इंटिग्रेशनचे थेरॉटिकल टेक्स्टबुक सॉल्व करायचे जवळजवळ 17 लेक्चर्स आहेत. पण मी कालपासून शॉर्टकट सिरीज एक सुरू केलेली आहे. तुम्हाला सांगू का, इंटिग्रेशन तुम्हाला अवघड वाटतंय ना, ठीक आहे, अवघड आहे, 12th स्टँडर्डपर्यंत खरोखर अवघड आहे. पण इंटिग्रेशनच्या PYQs मधले 80% क्वेश्चन तुम्ही शॉर्टकट ट्रिक्स वापरून सॉल्व करू शकता. मग मी सांगू का, तुम्ही जी नवीन सिरीज आहे ती तर फॉलो कराच, पण आता मी तुम्हाला सांगतो नीट लक्ष द्या. सोप्यातला सोप्पा टॉपिक मी फिजिक्स आता एक सिलेक्ट करतोय बरं का, आणि तुम्हाला मी एक्सप्लेन करत जातोय. तुम्ही टाइम काउंट करा, मला किती वेळ लागतोय तो टॉपिक एक्सप्लेन करायला. बघा, साहजिक आहे, नेहमीसारखा माझा फेवरेट टॉपिक आहे मॅग्नेटिक मटेरियल. बघा,
त्याच्यात पहिला फॉर्म्युला आहे ऑर्बिटल मॅग्नेटिक डायपोल मोमेंट. फॉर्म्युला काय सांगा, EV/2. ओके, त्यालाच मी गायरोमॅग्नेटिक रेशोमध्ये कन्वर्ट करू शकतो. त्यासाठी मी काय करणार, मी मासनं मल्टिप्लाय करणार, मासनं डिवाइड करणार, म्हणजे हे अँग्युलर मोमेंटम मिळणार आणि ऑर्बिटल मॅग्नेट डायपोल मोमेंटला अँग्युलर मोमेंटमनं डिवाइड केलं तर गायरोमॅग्नेटिक रेशो मिळणार. त्याचा फॉर्म्युला E/2 आहे. मॅग्नेटायझेशनचा फॉर्म्युला काढण्यासाठी ही जी नेट ऑर्बिटल मॅग्नेट डायपोल मोमेंट असते त्याला मी व्हॉल्यूमने डिवाइड करणार. ओके, पण मी तुम्हाला सांगू का, मॅग्नेटायझेशनचा फॉर्म्युला काढण्यासाठी ससेप्टिबिलिटीला तुम्ही H न मल्टिप्लाय करू शकता. हा पण फॉर्म्युला आहे. ओके, दुसरी गोष्ट, सोलेनॉइडसाठी बघा, सोलेनॉइडसाठी मॅग्नेटिक इंडक्शनचा जो फॉर्म्युला आहे तो असतो μ0Ni, पण Ni म्हणजेच इंटेन्सिटी ऑफ द मॅग्नेटिक फील्ड. H काय येणार सांगा, Ni. बर, त्या सोलेनॉइडमध्ये जर एखादा मटेरियल रॉड इन्सर्ट केला तर त्या रॉडमुळे जे मॅग्नेटिक इंडक्शन असणार आहे त्याचा फॉर्म्युला μ0 × mz. mz म्हणजे x × h, Ni म्हणजे h. मग मला सांगा, जर मी टोटल मॅग्नेटिक फील्ड फाइंड आउट करायचा प्रयत्न केला, दोघांची जर मी ॲडिशन केली तर μ0h दोघातून कॉमन निघतंय, मग ब्रॅकेटमध्ये राहील 1 + x × h. पण 1 + x म्हटलं बरं का चुकून मी, ससेप्टिबिलिटी लक्षात घ्या, म्हणजेच रिलेटिव्ह परमियाबिलिटी. मग बीचा फॉर्म्युला मला मिळाला μ0 μr × h. μ0 ह्याची व्हॅल्यू μr आहे × h. नेक्स्ट तुम्हाला सांगू का, जर मी काय केलं बघा, याच्याऐवजी मी परमियाबिलिटीसाठी म्यू घेतलं, बीचा फॉर्म्युला φ/a, h ने इकडं डिवाइड केलं तर मला परमियाबिलिटीची व्हॅल्यू मिळते. फिनिश. आता बघा किती वेळ झालाय, एवढ्या 2 ते 3 मिनिटात मी मॅग्नेटिक मटेरियलचे सगळे फॉर्म्युले रिवाइज केले. आता तुम्ही म्हणाल हा तर सोपा टॉपिक आहे, तुम्ही पटकन रिवाइज केलं, काय हरकत नाही. पण बाळांनो, तुम्ही कुठलाही टॉपिक घ्या, हार्डली 10 ते 15 मिनिटात सगळे फॉर्म्युले रिवाइज होऊ शकतात. मग प्रॉब्लेम असा आहे की फॉर्म्युले मी रिवाइज केले, आता काय करायचं की या टॉपिकचे फॉर्म्युले रिवाइज केले की तुम्ही PYQs बघा. मी एक PYQ एक्सप्लेन करतोय. पहिल्यांदा हा फॉर्म्युला एकदा आलेला आहे, पण ऑप्शन QVR/2 आहे. ठीक आहे. नेक्स्ट, रिलेटिव्ह परमियाबिलिटी 1 + ससेप्टिबिलिटी = रिलेटिव्ह परमियाबिलिटी. इतका सोपा क्वेश्चन आलाय. रिलेटिव्ह परमियाबिलिटीची व्हॅल्यू 5500 समथिंग काहीतरी दिले आणि ससेप्टिबिलिटी विचारले, +1 चा -1 करा, एकदम इझी. त्याच्यानंतर हा जो फॉर्म्युला आहे हा ऑलमोस्ट 3 वेळा रिपीट झालाय. बरं, हे तुम्हाला बघायचं आहेत ना, तर मॅग्नेटिक मटेरियलचे ऑलरेडी व्हिडिओ चॅनलवर अपलोडेड आहे, त्यात मी सगळ्या PYQs घेतलेल्या आहेत. तुम्हाला सांगा, फ्लक्स दिलेला असतो, इंटेन्सिटी दिलेली आहे, एरिया दिलेला असतो क्रॉस सेक्शन आणि परमियाबिलिटी विचारतो. एकदम सिंपल आहे. मॅग्नेटायझेशन जो आहे ना फॉर्म्युला अपॉन व्हॉल्यूम. आता व्हॉल्यूम म्हणजे एरिया, क्रॉस सेक्शन एरिया × लेंथ ऑफ द रॉड येऊ शकतं, जी काय मॅग्नेट असेल ते, किंवा व्हॉल्यूमच्या ऐवजी डेन्सिटीचा काय मास अपॉन व्हॉल्यूम, त्याप्रमाणे व्हॉल्यूमचा फॉर्म्युला तयार होऊ शकतो. तुम्हाला तेच करायचं आहे की नुसते फॉर्म्युले पण पाठ करू नका, PYQ सॉल्व करा. तर तो फॉर्म्युला कसा वापरलाय ते पण बघा, लक्षात घ्या, अवघड नाही आहे. मग काय करा, फिजिक्सचे 16 टॉपिक तर आहेत, त्यातल्या सेमीकंडक्टरसारख्या टॉपिकमध्ये फॉर्म्युले जास्त नाही आहेत. ओके, पण मी तुम्हाला सांगतो, मॅग्नेटिक मटेरियलपेक्षा कमी वेळ तो ड्युअल नेचरला लागतोय. आइन्स्टाईन्स फोटोइलेक्ट्रिक इक्वेशन आहे, जास्त काही नाहीच आहे. ओके, त्याच्यात तुम्हाला सांगू का, कितीतरी सोपे टॉपिक आहेत, पण फिजिक्सचं मेन काय, फॉर्म्युले पाठ करून उपयोग नाही आहे, PYQs पण करा. ठीक आहे, मग रोज 1-2 टॉपिक केलेच पाहिजेत आपल्याला. आता केमिस्ट्रीचं म्हणाल ना तुम्ही, तर रिॲक्शन ना रोज चार्ट काढलेच पाहिजेत. खरं सांगू का, रिॲक्शनचे क्वेश्चन तुम्ही PYQ मध्ये हुडका, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. सोपे आहेत प्रश्न, खूप सोपे आहेत. पण मी एक ऑब्झर्व केलंय, हॅलोजन डेरिव्हेटिव्ह सारख्या टॉपिकमध्ये IUPAC नॉमेनक्लेचरचे जास्त प्रश्न येत आहेत. त्या गोष्टी पण आपल्याला केल्या पाहिजेत. मेन पॉईंट काय आपला, की पहिली गोष्ट म्हणजे की 15 ऑगस्टच टार्गेट ठेवूया आपण. ओके, म्हणजे तुमचं काय व्हायला पाहिजे, ह्या 2-3 ऑगस्टपर्यंत सगळ्या तुमच्या टॉपिकचे प्रॉपर रिव्हिजन व्हायला पाहिजे, तुमची प्रॉपर तयारी तुमची व्हायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर पुढच्या 10-12 दिवसात 2 ते 3 फुल लेंथ मॉक टेस्ट व्हायला पाहिजे. रोज फुल लेंथ मॉक टेस्ट द्यायची नाही आहे मला. म्हणजे समजा आज मी फुल लेंथ मॉक टेस्ट दिली तर मी 3 ते 4 दिवसाचा गॅप घेणार.
तो पेपर अनालिसिस करणार, ठीक आहे, पुन्हा प्रॉपर दुसऱ्या मॉक टेस्टची तयारी करणार आणि मग ती मॉक टेस्ट देणार. ओके, मी तुम्हाला सांगू का, हे बुक मला आता काल परवा दिवशीच मिळालंय, कदाचित मी तुम्हाला ऑलरेडी कुठल्या व्हिडिओ दाखवलं पण असेल. 20 क्वेश्चन पेपर सेट आहेत. ओके, सॉल्व्ह करायचे आहेत आपण, हे सगळं सॉल्व्ह करायचंच आहे. ओके, होतं काय की जेव्हा एवढा जर पेपर आपण सॉल्व्ह केले 20 क्वेश्चन पेपर, तर ऑलमोस्ट त्यातच पुष्कळ तयारी होणार, लक्षात घ्या. म्हणजे 1000 क्वेश्चन, म्हणजे थोडक्यात बघा ना, फिजिक्सचे 50 प्रश्न असतात, त्यातले 20 पेपर म्हणजे 1000च्या आसपास क्वेश्चन्स तर फक्त फिजिक्सचे, तसेच केमिस्ट्रीचे, तसेच पुन्हा मॅथ्सचे, त्यात ठीक आहे बायो पण असेल. मेन पॉईंट काय आहे, मग एवढं पुरेसं ठरतं आहे. पण आणखीन एक स्ट्रॅटेजी काय असते माहिती आहे का, जेव्हा तुम्ही कुठलीही मॉक टेस्ट द्याल कुठल्याही प्लॅटफॉर्मवरती, समजा त्यात 30 क्वेश्चन असतील, तर ते 30 टाईप आहेत असं लक्षात ठेवायचं आणि त्यानुसार अभ्यास करायचा. ठीक आहे, मग म्हणल्याप्रमाणे रिव्हिजन करा तुम्ही. इंटिग्रेशनचं लेक्चर तुम्हाला दुपारी मिळेलच. इंटिग्रेशनची काही भीती राहणार नाही. ओके, मग आजच्या लेक्चरमध्ये पण तुम्हाला मी ट्रिक्सच तुम्हाला देणार आहे, जेणेकरून कमी वेळेत तुम्ही प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकाल. ठीक आहे, मग बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.